हिरव्या चिंचेची चटणी खाल्ली आहे का? तर हिरव्या चिंचेची चटणी खाल्ली नसेल तर हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण जी पिकलेली चिंच असते त्यापासून आपण चटणी गोड आंबट बनवतो. तर मी आज हिरव्या चिंचेची चटणी बनवणार आहे. तर अप्रतिम टेस्ट असणार आहे, आंबट, तिखट आणि गोड. तर खूप सोपी आहे आणि झटपट बनणारी आहे. अगदी सहजपणे बनवता येते. तर वेळ न लावता आपण ही रेसिपी झटपट बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाच बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हिरव्या चिंचेची चटणी बनवण्यासाठी आपल्याला खूप काही साहित्य लागणार नाही. अगदी कमी साहित्यामध्ये होते. तर ते कोणतं साहित्य आहे पाहूया. तर इथे आपलं एवढं साहित्य आहे. तर ते म्हणजे इथे मी हिरव्या चिंचा घेतलेल्या आहेत. तर आपल्याला कशा निवडायच्या आहे? तर अशा पद्धतीने निवडून घ्यायच्या आहे. तर ह्या हिरव्या चिंच आपल्याला अगदी कोवळ्या घ्यायच्या आहेत, जास्त निब्बर पण घ्यायच्या नाहीत. तर मी अशा पद्धतीने घेतलेल्या आहेत. अशी हातामध्ये घेतली तर ती सहजपणे तुटली पाहिजे. तर अशा ह्या चिंचा घेतल्या पाहिजेत. तर आतमध्ये बिया आलेल्या नाही पाहिजेत. वरून टर्पल आपलं पिकलेलं नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने कोवळ्या आपल्याला चिंचा घ्यायच्या आहेत. आता इथे मी टेस्टनुसार हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. फक्त एवढं साहित्य आहे, जास्त लागणार नाही. तर आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे सर्व. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे मिक्सरचं भांडं. तर यामध्ये आता मी तुकडे करून घालते चिंचेचे. तर कोवळी चिंच वापरायची आहे हे लक्षात असू द्या. तर त्यामध्ये बिया बिलकुल येऊ द्यायच्या नाहीत, नाहीतर टेस्ट तर येणारच नाही आणि आणि ते बारीक पण होणार नाहीत बियासोबत. तर अशा पद्धतीने आपण आता ह्या चिंचेचे तुकडे बारीक केलेले आहेत आणि मिरच्यांचे आणि लसूणही. आणि इथे मी देठांचा वापर करते कोथिंबीरच्या. तर कोथिंबीरची देठे घालूया. तर अजून थोडीशी टेस्ट येण्यासाठी इथे मी जिऱ्यांचा वापर करणार आहे. तर अर्धा चमचे मी इथे जिरे वापरणार आहे. तर जिरे मी नंतर फोडणीमध्ये पण वापरणार आहे. तर इथे आता आपण मीठ चवीनुसार घालूया. तर नंतर आपल्याला मीठ घालायचं नाही. फक्त आता इथे आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि जिरे. तर आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तर बघू शकता हे मिक्स मस्त झालेलं आहे बारीक करून. तर बघू शकता गंधासारखी ही चटणी झालेली आहे. तर पूर्ण बारीक करायची आहे. कुठेही जाडसर ठेवायची नाही. तर अशा पद्धतीने आपली ही चटणी बिना पाणी घालता झालेली आहे. पाण्याचा वापर बिलकुल करू नका. तर आपण आता एका बाउलमध्ये ही चटणी काढून घेऊया. तर चटणीचा थिकनेसही तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला टेस्ट हवी असेल तर यामध्ये तुम्ही ओलं खोबरं घालू शकता आणि बारीक करू शकता चिंचेसोबत. तर आता आपण या चटणीला फोडणी देणार आहोत. तर इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आता आपण 2 ते 3 चमचे तेल घालूया. तर ही चटणी अगदी 2 ते 3 महिने सहजपणे टिकू शकते फ्रीजमध्ये आणि जास्तीत जास्त बाहेर जर ठेवली तर 8 दिवस टिकू शकते बिना फ्रीजची. तर इथे मी मेथीचे दाणे, जिरे, तीळ आणि बडीशेप घेतलेली आहे. तर टेस्ट फार छान येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आता या तेलामध्ये हे सर्व घालून घेऊया आणि मस्त अशी फोडणी करून घेऊया. तर आता हे सर्व तडतडलेलं आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बारीक करूया आणि जी बारीक केलेली चटणी होती ती यामध्ये आता घालूया. तर फोडणी बिलकुल करपू द्यायची नाही, कारण की यामध्ये मेथी दाणे आणि तीळ घातलेले आहेत, ते करपू शकतात. तर मेथी दाणे आणि तिळाने आणि बडीशेपने अतिशय सुंदर टेस्ट लागणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर अशा पद्धतीने आपण आता ही फोडणी पूर्ण मिक्स करून घेऊया आणि फक्त 1 मिनिट आपण ही चटणी परतून घेणार आहोत. कारण की ह्या फोडणीचा फ्लेवर चटणीमध्ये उतरला पाहिजे आणि गोड लागण्यासाठी, कारण की चिंच आंबट असते फार, म्हणून गोड थोडंसं आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. गूळ विरघळला की आपल्याला ही चटणी काढून घ्यायची आहे. तर इथे थोडासा गूळ कमी पडलेला आहे म्हणून मी थोडासा नंतर अजून घातलेला आहे, कारण की मला जास्त गोड हवं आहे म्हणून यामध्ये मी पुन्हा एकदा गूळ घातलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली इथे चिंचेची चटणी तयार झालेली आहे. गूळ पूर्ण विरघळलेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. तर आता इथे डिश तयार आहे आपली आणि चिंचेची चटणी आता डिशमध्ये काढून घेऊया. तर ही हिरवी चिंचेची चटणी अतिशय सुंदर लागते. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता आणि जर तुम्ही इडली बनवली असेल तर इडलीसोबत ही अतिशय सुंदर लागते चटणी. तुम्ही ही नक्की ट्राय करा
अगदी आपण ओल्या खोबऱ्याची चटणी बनवतो तशीच सेम लागणार, पण थोडीशी आंबट लागणार. तर अशा पद्धतीने इथे सर्व चटणी काढून झालेली आहे. तर मस्त अशी आंबट, तिखट, गोड आणि त्यामध्ये फ्लेवर उतरलेला आहे बडीशेप, तीळ आणि मेथी दाण्याचा. वरून आता गार्निशिंग आपण थोडंसं कोथिंबीरचं करूया. तर अशी ही भन्नाट, चमचमीत, चटपटीत तयार झालेली आहे चटणी. तर आपण कायमच पिकलेल्या चिंचेची चटणी म्हणजे कोळ बनवतो. तर अशा पद्धतीने हिरव्या चिंचेची चटणी ही बनवून बघा. खूप भारी लागते. तर इथे आपली चटणीची रेसिपी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही ट्राय करा. तर अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.